Hello friends, welcome to our YouTube channel. So today we are going to start our new chapter, that is the ray optics. Okay, ray optics म्हणजे जे optics शी related असेल. Optics means it is a branch of science which deals with the light and its properties. लाईट आणि त्याच्या प्रॉपर्टी सोबत जे डील करतात त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टीच्या कन्सेप्टमध्ये येतात तो ब्रांच फिजिक्सची म्हणजेच ऑप्टिक्स. ओके, सो त्याच्यातला आपण रे ऑप्टिक्स हा चॅप्टर जो आहे तो इम्पॉर्टंट आहे, हा आपण स्टार्ट करतो. याच्यासाठी आपल्याला काही प्रिव्हियस कन्सेप्ट्स आधी रिवाइज करायला लागतात. सो फर्स्ट विल स्टार्ट विथ द प्रॉपर्टीज ऑफ लाईट. सो प्रॉपर्टीच्या लाईटच्या दोन प्रॉपर्टीज जे आहेत आतापर्यंत आपण शिकलेलो आहोत ते म्हणजे रिफ्लेक्शन ऑफ लाईट आणि रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके, सो फर्स्ट विल रिवाइज बोथ ऑफ. सो सी रिफ्लेक्शन ऑफ लाईट. सो फर्स्ट विल डिफाईन दिस रिफ्लेक्शन ऑफ लाईट. रिफ्लेक्शन ऑफ लाईट म्हणजे काय, जे आपण घरात मिररमध्ये बघतो किंवा कोणत्याही प्लेन सरफेसवरती आपल्याला कोणतीही वस्तू जर दिसत असेल तर त्याचं रिझन काय आहे की तिथून लाईट रिफ्लेक्ट होऊन आपल्या आईजपर्यंत पोहोचतात आणि तिथून मग आपल्याला ती वस्तू दिसते. सो रिफ्लेक्शन हा कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे ज्याच्यामुळे आपण बघू शकतो. ओके, सो व्हॉट इज रिफ्लेक्शन? रिफ्लेक्शन इट इज द बाउन्सिंग ऑफ लाईट व्हेन इट हिट्स टू द सरफेस. सरफेसला हिट केल्यानंतर म्हणजे धडकल्यानंतर जे रेज रिटर्न बाउन्स होतात सेम मीडियममध्ये, ह्या कन्सेप्टला म्हणतात रिफ्लेक्शन ऑफ लाईट. ओके, सो रिफ्लेक्शन मीन्स बाउन्सिंग बॅक ऑफ द लाईट रेज फ्रॉम द सरफेस. ओके, आणि ह्याच्यामुळेच आपण बघू शकतो कोणताही ऑब्जेक्ट. आता हे रिफ्लेक्शन ऑफ लाईट जे आहे ह्याच्यामध्ये नेक्स्ट डायग्राममध्ये मी रे डायग्राम काढून दाखवलेली आहे, याला म्हणतात रे डायग्राम, ज्याच्यामध्ये आपण लाईट येण्याची आणि जाण्याची दिशा वगैरे जे आहे ते लाईनने दाखवू शकतो. आणि तिथं ॲरो हा इम्पॉर्टंट रोल प्ले करतो कारण ते डायरेक्शन दाखवतो, म्हणून ह्या असे डायग्राम्सला रे डायग्राम म्हणतात. सो सी हिअर रे डायग्राम फॉर द रिफ्लेक्शन ऑफ लाईट. याच्यामध्ये मिरर खाली दाखवलेला आहे. ह्या मिररमध्ये इन्सिडेंट रे म्हणजे जी लाईट सोर्सकडून सरफेसपर्यंत पोहोचणार आहे तिला म्हणतात इन्सिडेंट रे. ती इन्सिडेंट रे सोर्सपासून मिररपर्यंत आलेली दाखवलेली आहे. त्यानंतर जिथं ती टच होते त्याच पॉईंटपासून नॉर्मल आपण एक ड्रॉ केलाय. नॉर्मल म्हणजे काय? परपेंडिक्युलरला फिजिक्समध्ये नॉर्मल म्हणतात. म्हणजे परपेंडिक्युलर लाईन टू द मिरर इज कॉल्ड एज अ नॉर्मल. ओके, सो नॉर्मल एक ड्रॉ केलेला आहे आणि जी रिफ्लेक्शनची लाईट इन्सिडेंट लाईट जी आलेली होती तीच नॉर्मलच्या पलीकडं स्ट्राईक केल्यानंतर मिररला माघारी जाताना ॲरोमध्ये दिसते आपल्याला. ओके, सो त्याला म्हणतात रिफ्लेक्टेड रे. इन्सिडेंट रे जी स्ट्राईक होणार आहे, जी इनकमिंग आहे. नॉर्मल जे आपण इमेजिन करतो की परपेंडिक्युलर ड्रॉ केला आहे. आणि रिफ्लेक्टेड रे म्हणजे जी रे परत बाउन्सिंग होणार आहे सेम मीडियममध्ये, त्याला म्हणतात रिफ्लेक्टेड रे. ह्या डायग्राममध्ये परत मी दोन अँगल दाखवलेले आहेत, इन्सिडेंट रे अँड नॉर्मल. ह्या दोघांच्या मधला अँगल म्हणजे असतो अँगल ऑफ इन्सिडेंट. द अँगल बिटवीन इन्सिडेंट रे अँड नॉर्मल इज कॉल्ड एज इन्सिडेंट अँगल. आणि पलीकडे एक अँगल दाखवलाय आर. आर मीन्स रिफ्लेक्शन. सो रिफ्लेक्टेड अँगल. द अँगल बिटवीन रिफ्लेक्टेड रे अँड नॉर्मल इज कॉल्ड एज अ रिफ्लेक्टेड अँगल. ओके, सो ह्या डायग्राममध्ये एवढं आपण रिप्रेझेंट केलेले आहेत. हे रे डायग्राम झाली रिफ्लेक्शन ऑफ लाईटची. आता ह्या बेसिसवर आपल्याला रिफ्लेक्शन ऑफ लाईटचे लॉज माहिती आहेत. बेसिकली तिथं दोनच लॉज आहेत रिफ्लेक्शन ऑफ लाईटमध्ये. सो व्हॉट आर दीज लॉज? सी, फर्स्ट लॉ काय सजेस्ट करतो आपल्याला की जे अँगल ऑफ इन्सिडेंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन आहे दॅट आर ऑलवेज इक्वल. अँगल ऑफ इन्सिडेंट इज ऑलवेज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. म्हणजे डायग्राममध्ये रे डायग्राममध्ये आय आणि आर जे दाखवलेले होते ते दोन्ही इक्वल असणार. ठीक आहे. दुसरा जो लॉ आहे तो काय सजेस्ट करतो, इन्सिडेंट रे, नॉर्मल अँड रिफ्लेक्टेड रे, ऑल दीज थ्री लाईन्स लाईज ऑलवेज इन अ सेम प्लेन. सेम प्लेन म्हणजे एक्स वाय एक्सिस जर आपण घेतला असेल तर ह्याला प्लेन म्हणतात. तर इन्सिडेंट रे जर ह्या प्लेनमध्ये असेल म्हणजे आपण ड्रॉ करताना जर एक्स वाय एक्सिसमध्ये ड्रॉ करत असेल तर नॉर्मल पण एक्स वाय एक्सिसमध्ये असणार आहे आणि रिफ्लेक्टेड रे पण एक्स वाय एक्सिसमध्ये असणार आहे. म्हणजे ऑल दीज थ्री रेज ऑर लाईन्स दे ऑलवेज लाई इन द सेम प्लेन. सो हे दोन इम्पॉर्टंट लॉ आहेत. पहिल्यांदा अँगलबद्दल माहिती देतो आणि त्याच्यामुळेच आपण जर आरशात बघत असेल तर एक पर्टिक्युलर अँगल ठेवून तुम्ही बघा. जसं आपण आपली पोझिशन चेंज करणार आहे, इमेज पण आपली अँगल जे आहे ते चेंज करणार आहे. बिकॉज आय इज ऑलवेज इज इक्वल्स टू आर. ओके.
नाउ लेट्स मूव्ह टुवर्ड्स द सेकंड प्रॉपर्टी. सेकंड प्रॉपर्टी रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. हे पण आपल्याला माहिती आहे. आपण जर एखाद्या पाण्याने भरलेल्या ह्याच्यामध्ये आतमध्ये डोकावून पाहत असेल तर आपल्याला ती वस्तू जे पाण्याच्या आतमध्ये असेल ती थोडीशी जागा चेंज झाल्यासारखी वाटते. ही कन्सेप्ट म्हणजे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट मधली असते आणि हे आपण ऑलरेडी शिकलेलो पण आहे. तरी पण आपल्याला हे आता 11th-12th साठी जे लागणार आहे त्याच्यामध्ये रिवाइज करायचं असतं. सो व्हॉट इज रिफ्रॅक्शन ऑफ लाईट? फर्स्ट विल डिफाइन इट. सी हियर. Change in direction of light as it passes through boundary separating two media. जेव्हा एक लाईट रे दोन मीडियमची बाउंड्रीला ज्यावेळेस क्रॉस करणार आहे त्यावेळेस क्रॉस करताना त्याची जर डायरेक्शन चेंज होत असेल तर ह्या कन्सेप्टला म्हणतात रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. म्हणजे इथं आता रे डायग्राम मध्ये मी दाखवते. इथं साईडला छोटी डायग्राम दाखवलेली आहे. ओके. सो बिग डायग्राम काढून आपण त्याच्यामध्ये थोडंसं बघूया. ही सेकंड डायग्राम आहे रिफ्रॅक्शनची रे डायग्राम. द रेक्टेंगल शेप इट इज अ ग्लास. ठीक आहे. याच्यामध्ये एक इन्सिडेंट रे वरून आलेली दाखवली. इन्सिडेंट रे म्हणजे जिथून येते ते मीडियम आहे एअर आणि खाली आपण इथं ग्लास दाखवलेला आहे. जेव्हा एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये पास होणार आहे म्हणजे जिथं बाउंड्री असणार आहे त्या बाउंड्री मधून पास होताना त्या रेचा जो आहे पाथ हा चेंज होतो, डायरेक्शन चेंज होणार आहे. सो स्ट्रेट लाईन मध्ये आपण बघितलं तर ती तशीच सरळ जायला पाहिजे होती, पण तशी न जाता ही थोडीशी आपल्याला ज्यावेळेस ग्लास मध्ये जाते त्यावेळेस थोडीशी आतमध्ये सरकल्यासारखी जाणवते. ह्याला म्हणतात रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आता याच्यामध्ये जी इन्सिडेंट रे आहे ती दाखवली इथं, ती काय होते, एरो दाखवलाय, ऍब्सॉर्ब्ड होती. म्हणजे ही इन्सिडेंट रे त्या ग्लास सरफेस वरती इन्सिडेंट झाल्यानंतर थोड्या प्रमाणात ऍब्सॉर्ब होईल, थोड्या प्रमाणात पलीकडे रिफ्लेक्शन दाखवले. ग्लास सरफेस आहे म्हणजे रिफ्लेक्शन पण होणार आहे. सो सम अमाऊंट ऑफ दॅट रे कॅन बी रिफ्लेक्टेड अँड सम अमाऊंट हे पास होणार आहे बाउंड्री मधून, दॅट इज रिफ्रॅक्टेड. सो रिफ्लेक्शन ज्यावेळेस वरच्या वर होणार आहे त्यावेळेस त्याचे दोन्ही अँगल आय आणि आर हे इक्वल असणार, लॉज ऑफ रिफ्लेक्शन टोटल फॉलो होणार आहे. पण जेव्हा ती बाउंड्री पास करून खाली येणार आहे त्यावेळेस त्याचं कन्सेप्ट बदलणार आहे, कारण हा रिफ्रॅक्शन ऑफ लाईट आहे. आता हे जनरली तुम्ही कुठं बघितलं असेल की ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये डोकावून बघतो आपल्याला पाण्याची आतली वस्तू तर दिसते कारण का रिफ्रॅक्शन होते, पण कधी कधी आपल्याला आपली स्वतःची इमेज पण हाफ पोर्शन मध्ये तिथं पाण्याच्या वरती दिसते. म्हणजे काय होतं, रिफ्लेक्शन पण व्हायला लागले सरफेस पासून आणि पाण्याच्या आतमधली वस्तू दिसते म्हणजे रिफ्रॅक्शन पण होतो. सो दोन्ही कन्सेप्ट आपण ह्याच्यामध्ये बघू शकतो. म्हणून मी इथे या डायग्राम मध्ये तिन्ही पण दाखवले की काही ऍब्सॉर्ब झाली असेल, काही रिफ्लेक्ट झाली असेल आणि जे आरपार जाणार आहे ती रिफ्रॅक्ट झालेली असते. ओके. सो दिस इज द रिफ्रॅक्शन. आता जे पाथ चेंज होतो ते कसा चेंज होतो त्याच्यासाठी एक कन्सेप्ट लक्षात ठेवायची की ज्या मीडियम मधून रे पास होणार आहे, कोणत्या मीडियम मधून रे पास होते म्हणजे काय की आता मी एक्झाम्पल घेतलेलं होतं हवा, एअर आणि ग्लास. सो एअर मधून ज्यावेळेस ग्लास मध्ये रे पास होणार आहे, एअर काय आहे, रेअर मीडियम आहे ज्याच्यामध्ये पार्टिकल्स खूप पसरलेले असतात, आणि ग्लास काय आहे, सॉलिड सरफेस आहे म्हणजे डेन्सर मीडियम आहे. सो व्हेनेवर रे ऑफ लाईट इज पासिंग फ्रॉम रेअरर टू डेन्सर मीडियम, ऑप्टिकली डेन्सर मीडियम म्हणजे ग्लास आहे, आणि त्याच्यामध्ये जर पास होत असेल तर जे ओरिजिनल पाथ असायला पाहिजे होता लाईटचा तो नसून काय होतं, लाईट टुवर्ड्स द नॉर्मल शिफ्ट होते. सो चेंज झालेली लाईन दाखवली मी आणि टुवर्ड्स द नॉर्मल दिलंय. म्हणजे काय, लाईट ओरिजिनल पाथ पासून आतमध्ये सरकलेली दिसणार आहे नॉर्मल कडे. दुसरा कन्सेप्ट काय आहे की जर जो मीडियम आहे तो ऑप्टिकली रेअर असेल, म्हणजे वरचा जो मीडियम आहे जिथून इन्सिडेंट रे येते ती जर डेन्सर असेल, म्हणजे इथं ग्लास मधून एअर घेऊ शकतो, ग्लास मधून वॉटर घेऊ शकतो किंवा वॉटर मधून एअर घेऊ शकतो. वरची जी सरफेस आहे ती डेन्सर असणार आहे आणि ज्याच्यामधून हे रिफ्रॅक्शन होतं ती मीडियम जे आहे ते रेअर असणार आहे. सो ऑप्टिकली रेअर मीडियम असा जर कन्सेप्ट असेल तर रे ऑफ लाईट सरळ जायच्या ऐवजी काय होते, इट मूव्स अवे फ्रॉम द नॉर्मल. अवे फ्रॉम द नॉर्मल म्हणजे नॉर्मल कडे यायच्या ऐवजी ती काय होते, नॉर्मल पासून अजून लांब जाते. सो इट इज मूव्हिंग अवे फ्रॉम द नॉर्मल. सो कधीही डायग्राम काढताना डेन्सर आणि रेअर मीडियमचा विचार करून आपण हे रे डायग्राम ड्रॉ करतो. ठीक आहे. सो हे झाले रिफ्रॅक्शन आणि रिफ्लेक्शनचे बेसिक कन्सेप्ट. ओके, होप यू अंडरस्टँड दिस कन्सेप्ट. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण लॉज ऑफ रिफ्रॅक्शन जे इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे थोडंसं डिटेलमध्ये बघणार आहे. ओके. So if you like our videos, share it and subscribe our channel.